एकदम सडं फिडं पिळून पाहिली, एकदम व्यवस्थित वाटलं आणि जनावरांची दुधाची रेकॉर्डिंग व्यवस्थित वाटल्यामुळे मग फार छान वाटलं. त्याच्यामुळं मग घेऊन टाकल्या. 2 दिवस झाले मला येऊन. त्यांनी माझी राहत यायची सोय व्यवस्थित ठेवली, जेवायची काही अडचण येऊ नाही दिली. एकदम छान वाटलं. मित्रांनो, आपलं आचार्य डेअरी फार्म हे जे चॅनल आहे ते जास्तीत जास्त आपण शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी बंधू मित्र परिवारांपर्यंत हे चॅनल जे आहे ते पोहोचवण्याचा प्रयत्न आपण नमस्कार मंडळी, राम राम. आज आपण आचार्य डेअरी फार्ममध्ये आपल्याकडं अहमदनगर जिल्ह्यातून श्रीरामपूरवरनं प्रगतशील शेतकरी वायकर साहेब आलेले आहेत की जे 2 दिवसापासून आपल्या इथं थांबले होते आणि आज ते एक नवीन व्यवसायाची सुरुवात त्यांच्या इथं मुर्रा डेअरी फार्मिंगपासून करत आहेत. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करूया. साहेब, आपल्याला कसा आचार्य डेअरी फार्मचा अनुभव वाटला किंवा एकंदरीत सगळी तुम्ही इथली डेअरी फार्मिंगची जी लाईफस्टाईल आहे सोप्या भाषेमध्ये ती आपण कशी बघितली? एकदम सडं फिडं पिळून पाहिली, एकदम व्यवस्थित वाटलं आणि जनावरांची दुधाची रेकॉर्डिंग व्यवस्थित वाटल्यामुळे मग फार छान वाटलं. त्याच्यामुळं मग घेऊन टाकल्या. आपण आता किती जनावरं घेतली साहेब? 4 म्हशी घेतल्या. 4 म्हशी घेतल्या. आणि तुम्ही साधारणपणे कधीपासून इथं आहात आणि एकंदरीत कसा दिनक्रम होता तुमचा? 2 दिवस झाले मला येऊन. त्यांनी माझी राहत यायची सोय व्यवस्थित ठेवली, जेवायची काही अडचण येऊ नाही दिली. एकदम छान वाटलं. आणि सकाळची सुरुवात कशी असायची? किती वाजता सुरू व्हायचं? संध्याकाळी किती वाजेपर्यंत? कसं सगळं तुमचं टाईम टेबल होतं 2 दिवसाचं? आता संध्याकाळी समजा पिळल्या 4 साडेचारच्या दरम्यान, बरोबर. तर मग सकाळी 4:30-5च्या दरम्यान परत पिळून घेतल्या. बरोबर. खाद्य पिद्य काय घालते ते पाहून घेतलं संपूर्ण. बरोबर. मग त्याच्यामुळे त्या पद्धतीनं मग आम्ही बी तिकडे तसं सारा येणार आहे. बरोबर. त्याच्यामुळे मग काय अडचण नाही. बरोबर. मित्रांनो, एक गोष्ट आपण ऑब्झर्व केली असेल की आम्ही आचार्य डेअरी फार्म येणाऱ्या महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यांना एकच म्हणत असतो की आपल्याला होईल तेवढं 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, 5 दिवस इथं राहा. पहाटे 4 वाजल्यापासून म्हणजे 3:30 वाजल्यापासून रात्री 10 पर्यंत जी आपल्या डेअरी फार्मिंगची लाईफस्टाईल आहे, मशीनची जी लाईफस्टाईल आहे ती पहिली शिकून घ्या, ती समजून घ्या, त्याचा सगळा अभ्यास करा आणि त्याच्यानंतर आपल्या इथं जाऊन एक प्रकारे म्हणूया की ती उजळणी करा. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आज आपण म्हशी पुढं व्हिडिओमध्ये बघणारच आहे की म्हशी कशा आहेत, काय आहेत. सगळ्या ताज्या वेलेल्या म्हशी ह्या आहेत. बच्चे पण त्यांचे तसे सगळे सुदृढ एकदम बच्चे आहेत. आणि हे सगळं होत असताना मंडळी, आपण ह्या व्यवसायाकडं एक व्यवसाय म्हणून बघा, एवढंच आमचं आपल्याला सांगणं आहे. साहेब, आपण श्रीरामपूर सारख्या ठिकाणावरून आलात. एक सदन भाग महाराष्ट्रामध्ये तो एक ओळखला जातो. हे सगळं होत असताना आपल्या शेतकऱ्यांची या डेअरी फार्मिंगमध्ये म्हणजे दुग्ध व्यवसायामध्ये त्याच्यामध्ये उत्पन्न वाढण्यासाठी आणि ह्या सगळी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल? त्यांनी इथं म्हशी चांगल्या हरण्याच्या येत्या भाऊ, त्यांनी खरेदी करायला आमच्यासारखे बी आले पाहिजे. हे चांगले दृष्टिकोनातून चांगले चित्र पाहते. 12 महिने म्हैस टिकून दूध देते. त्याच्यामुळं मग काही अडचण येऊ शकत नाही आणि लागण्यात फिरण्यात पिळण्यात काही तकलीफ नाही होत. त्याच्यामुळे ही म्हैस सगळ्यात चांगली सांभाळायला काय अडचण नाही. बरोबर. आपल्याकडं वायकर साहेब आलेत. त्यांना पुढच्या वाटचालीसाठी आचार्य डेअरी फार्मकडून शुभेच्छा. धन्यवाद. मित्रांनो, आपलं आचार्य डेअरी फार्म हे जे चॅनल आहे ते जास्तीत जास्त आपण शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी बंधू मित्र परिवारांपर्यंत हे चॅनल जे आहे ते पोहोचवण्याचा प्रयत्न आपण सगळेजण मिळून करू. धन्यवाद.